कॅम्प पोलिसांनी दोघा दुचाकी चोरट्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडील सुमारे 4.5 लाख रुपये किमतीच्या चोरीच्या 10 मोटरसायकली जप्त केल्या आहेत. प्रसाद अशोक पाटील व 24 राहणार राजारामनगर सेकंड क्रॉस उद्यमबाग आणि अक्षय अशोक तांदळे व 22 राहणार येळ्ळूर रोड येळ्ळूर अशी पोलिसांनी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. अटक करण्यात आलेल्या या जोडगोळीने बेळगाव शहरासह आसपासच्या विविध ठिकाणाहून या दुचाकी चोरल्या आहेत. पोलीस आयुक्त डॉक्टर त्यागराजन, पोलीस उपायुक्त डॉक्टर विक्रम आमटे, DCP CR निलगार आणि खडेबाजार उपविभागाचे SCP चंद्रप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली कॅम्प पोलिसांनी ही कारवाई केली. कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रभाकर धर्मट्टी यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सहकारी महेश पाटील, BM नरगुंद, BS रुद्रापूर, श्रीधर तळवार आणि MB पट्टेद यांनी या कारवाईत भाग घेतला होता. ब्युरो रिपोर्ट, KNN सिटी न्यूज, बेळगाव.